योहानाचा जन्म। पूर्वीच्या काळात देव आपल्या लोकांसंग देवदूताद्वारे आणि भविष्यवक्त्याद्वारे बोलला, पण नंतर 400 वर्ष तो लोकांसंग बोलला नाही। अचानक एक दिवस जकर्या नावाचा एका रोयवृद्ध याचकाकडे एक देवदूत एक संदेश घेऊन आला। जकर्या आणि त्याची बायको एलिशिबा हे धार्मिक लोक होते, पण त्याले लेकरबार नव्हते। देवदूतानं जकर्याले म्हटलं, तुझ्या बायकोले पोरगा होणार आहे, त्याचे नाव तुम्ही योहान असे ठेवा। तो पवित्र आत्म्याने परिपूर्ण होऊन मसीहाले स्वीकार करण्यासाठी लोकायले तयार करीन। जकर्याने उत्तर दिले, मी अन माई बायको आता खूप म्हातारे झालो आहोत, अन आता आम्हाले लेकर होऊ शकत नाही, हे होईन हे कशावरून मी समजू। देवदूतानं जकर्याले म्हटलं, तुले हे सुवार्ता सांगण्यासाठी देवाने मले पाठविले आहे। तू माया वचनावर विश्वास ठेवला नाही म्हणून बाळाचा जन्म होईपर्यंत तुले बोलता येणार नाही। तवा जकर्या मुका झाला, तवा देवदूत जकर्याले सोडून गेला। त्यानंतर जकर्या घरी आला आणि त्याची बायको गर्भवती झाली। जेव्हा एलिशिबा ही 6 महिन्याची गरोदर होती, तवा तोच देवदूत एलिशिबाच्या नात्यातल्या मरियेले अचानक प्रकट झाला। ती कुमारी होती आणि योसेफ नावाच्या मनुष्याबरोबर तिचा साखरपुळा झाला होता। देवदूत म्हणाला, तू गर्भवती होशीन, तुले एक पोरगा होईन, तू त्याचे नाव येशू ठेव, तो पराक्रमी देवाचा पोरगा असून सर्व काळ राज्य करणार। मरियाने उत्तर दिले, हे कसे होणार, मी तर कुमारी आहे। देवदूताने स्पष्ट केले, पवित्र आत्मा तुझ्यावर येणार आणि देवाचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करणार, म्हणून ते बाळ पवित्र देवाचा पोरगा राहणार। देवदूताने सांगितलेल्या गोष्टीवर मरियेने विश्वास ठेवला। देवदूताच्या भेटीनंतर लगेच मरिया एलिशिबाले भेटण्यासाठी गेली। मरियेचे हे अभिवादन ऐकताच एलिशिबाच्या पोटातल्या बाळाने आनंदाने उडी मारली। देवाने त्याच्यासाठी जे काही केले होते त्याविषयी दोन्ही बायाईनं एकत्र आनंद केला। एलिशिबाले भेटून 3 महिन्यानंतर मरिया आपल्या घरी परत गेली। एलिशिबानं आपल्या पोराले जन्म दिल्यानंतर देवदूताने सांगितल्याप्रमाणे जकर्या अन एलिशिबानं त्याचे नाव योहान असे ठेवले। तवा देवाने जकर्याले परत बोलण्याची अनुमती दिली। जकर्यानं म्हटलं, देवाची स्तुती असो, कारण माया पोरा तू देवाचा एक महान भविष्यता होशीन, जो आपल्या लोकायले त्याच्या पापाची क्षमा कशी होईन हे सांगणार।